माझे मित्र लढाईचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी कोतवाल, ज्यांचं आता आपण मार्गदर्शन ऐकलं आणि प्रामाणिकपणे यांनी विचार मांडले ते माझे मित्र, माझे कार्यकर्ते श्रीयुत रवी पाटील, श्रीयुत चोपडाजी, श्रीयुत दयाजी आणि उपस्थित असलेले सर्वच या विषयामधील तज्ञ मंडळींना. मी प्राध्यापक जरी असलो तरी मी या विषयामधला तज्ञ नाही आणि खरं पाहिलं तर मला का बोलवलं हे मलाही समजलं नाही. परंतु मी एक समाजसेवक आहे आणि आज एका सत्तारूढ पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करतो. 1992 ते 1997 5 वर्ष मी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो आणि पहिल्याच झालेल्या निवडणुकीमध्ये मी नगरसेवक असल्यामुळे ते 5 वर्ष माझे अप्रेंटिसशिप मध्ये गेले. 5 वर्ष महानगरपालिकेचा कारभार शिकण्यामध्ये गेले आणि 5 वर्षानंतर माझा वॉर्ड स्त्री राखीव झाला. माझ्या सुदैवाने म्हणा किंवा माझ्या दुर्दैवाने म्हणा, माझी पत्नी त्या ठिकाणी नगरसेविका झाली. गेले 4 टर्म 20 वर्ष महानगरपालिकेमध्ये नगरसेविका आणि आता आमदार म्हणून आपल्या सर्वांच्या कृपेने ती या शहरामध्ये काम करते. 5 वर्ष ज्यावेळेला मी महानगरपालिकेमध्ये होतो त्यावेळेला माझा या व्यवसायाशी थोडाफार नगरसेवक म्हणून संबंध आहे. कारण लोक पाणी नसलं की वॉर्डामध्ये पहिला फोन नगरसेवकाला करतात आणि ज्या वर्षी मी निवडून आलो 1992 साली, त्या वर्षी मोठा दुष्काळ पडलेला होता. गंगापूर धरणामध्ये पाणी नव्हतं आणि जानेवारी फेब्रुवारी मध्ये निवडणुका झाल्या. मे मध्ये पाण्याचा तुटवडा झाला आणि माझ्या वॉर्ड मधून एका नागरिकाचा मला फोन आला. खरं पाहिलं तर मी अतिशय सूर्यवंशी, म्हणजे मी उशिरा उठणारा माणूस, पण त्यांचा 6 वाजताच मला फोन आला. मी झोपेतच होतो. मी फोन उचलला आणि त्यांनी मला असा फोन केला. मी म्हटलं कोण बोलतंय? तर ते म्हणे मासा बोलतो. मला वाटलं मला काय ऐकू येईल, म्हणून विचारलं कोण बोलतोय? म्हणे मासा बोलतो, पाण्या वाचून तडफडतो. म्हणे सर 6 वाजून 5 मिनिटं झाले. म्हणे 6 वाजता रोज पाणी येतं, 6 वाजून 5 मिनिटं झाले अजून पाणीच नाही आलं. म्हणजे पाणी ही समस्या जी आहे, ही समस्या सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, घरात जर पाणी नसेल तर आपल्या घरातल्या सुद्धा, आपली पत्नी असेल, घरातले सर्व स्त्रिया असतील, त्या सुद्धा आपल्याला सोळं की पोळं करू शकतात, चिडचिड होते. त्यामुळे याचं महत्व जे आहे, जसं सोर्स महत्वाचा आहे, पाण्याचा सोर्स महत्वाचा आहे, तसा पाण्याचं डिस्ट्रीब्युशन सुद्धा फार महत्वाचा विषय आहे. पूर्वी आम्ही नदीतून पाणी उचलायचो. नदीतून ग्रॅव्हिटीने पाणी यायचं आणि महानगरपालिका नदीतून पंपिंग स्टेशनवरून ते पाणी उचलायचं. आता आम्ही त्याच वेळेला पहिल्या 5 वर्षामध्येच 17 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट देऊन आम्ही थेट पाईपलाईन गंगापूर धरणातून केली. ती अगदी नाशिक रोड पर्यंत केली आणि त्या थेट पाईपलाईनने शुद्ध पाणी नाशिक शहराला मिळतं. म्हणजे हे सुद्धा काम खरं पाहिलं तर मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचं जरी असेल तरी छोटे छोटे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये व्यवसाय करू शकतात. कारण प्लंबर म्हटलं की एंड युजर असं लक्षात येतो की सर्वात घरापर्यंत पाणी कोणी आणून देतं? तर प्लंबर आणून देतो. कॉन्ट्रॅक्टरचा ठेकेदार कोण असतो हे माहित नसतं, त्याचा ठेका कोणी घेतला हे माहित नसतं.
प्लंबर आजूबाजूला होते. मी त्यांना असं सांगायचं, मला काहीच या विषयातलं माहित नाही, मला एवढंच कळतं की त्या माणसाच्या घरामध्ये त्या तुटीमधून पाणी आलं पाहिजे. तुला कधी पैसे मिळतील? तिथून पाणी आलं आणि त्या माणसाचा जर फोन मला आला की पाणी येते सर, तर तुझे पैसे तुला मिळतील, एवढं मी त्यांना सांगायचो. मी आज येता येता सहज ह्या कार्यक्रमाला जायचं, प्लंबिंग असोसिएशनच्या कार्यक्रमाला जायचं, आणि प्राध्यापक असल्यामुळे थोडा शोध घेतला की हा प्लंबर शब्द कुठून आला. प्लंबर का म्हटलं, हा इंग्लिश शब्द आहे. म्हणून मी थोडं नेटवर बसलो आणि माझ्या सुनीलजी असं लक्षात आलं की हा प्लंबर शब्द, प्लंब हा पहिला खरा ओरिजिनल शब्द आहे आणि तो लॅटिन भाषेमधला शब्द आहे. आणि लॅटिन भाषेमध्ये प्लंब म्हणजे जोडणी, शिस, खरं म्हणजे शिस त्याचा शब्द आहे. आणि शिष्या म्हणजे ती आपण जे जोडणी करतो तिथं जे शिस वापरतो, त्याचे जे आता हल्ली वेल्डिंग करत असतील किंवा दुसरं काही धातू वापरत असेल, पण सुरू इसवी सन पूर्वी हा शब्द आलेला आहे. म्हणजे इतका जुना हा व्यवसाय आहे. आणि हा व्यवसाय करणारी मंडळी भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही फॉरेनला जाऊन भारताला परकीय चलन मिळवून देणारी ही मंडळी आहेत. असं नेटवर ह्या प्लंबर लोकांचा उल्लेख, म्हणजे प्लंबर लोकांचं स्टेटस किती मोठं आहे हे लक्षात ठेवा की भारताला परकीय चलन मिळवून देणारी ही हा एक व्यवसाय. आणि आता प्लंबिंग हा व्यवसाय फक्त पाण्यापुरता मर्यादित न राहता हा आता स्वच्छतेसाठी सुद्धा हा व्यवसाय निर्माण झालेला आहे. स्वच्छता अभियान, डिजिटल इंडिया, स्किल इंडिया, अशा पद्धतीनं जे आपल्या पंतप्रधानांचं जे स्लोगन्स आहेत, ह्या स्लोगनला या देशाला अतिशय पूरक हा व्यवसाय आहे असं माझं मत आहे. मग सुवेज ट्रीटमेंट प्लांट असो, या शहरातली सॅनिटरी व्यवस्था असो, ही सगळी व्यवस्था महानगरपालिकेतर्फे जशी चालू असते तशी हे साधारणपणे सुंदर आणि चांगले कारागीर असतील, प्रामाणिक कारागीर असतील. कारण अनेक वेळेला जो एक कारागीर असतो तो थोडी बदमाशी करतो असं माझं मत आहे. त्याला कमी नॉलेज असलं की कुठं पाईपलाईनला होल पाडायचं हे त्याला जर माहित नसेल, कारण 4 इंची मधून परत हे होल पाडायचं असतं, 2 इंची मधून हे होल पाडायचं असतं. जर 4 इंचीलाच पाईपलाईनला पाणी नसेल तर 2 इंचीला कसं काय येईल आणि मग ते घरात कसं काय जाईल. त्यामुळे प्रॅक्टिकल नॉलेज, रवी पाटलांनी जो उल्लेख केला तो अतिशय फार महत्वाचा उल्लेख की हा कोर्स काय 3 आठवड्यामध्ये, 1 महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये न होणार हा कोर्स. आणि थेरीमध्ये जरी हा कोर्स असला तरी ह्याला प्रॅक्टिकलची जोड फार मोठी आवश्यक आहे. मला सहज रवीचं भाषण चालू असताना मला एक गोष्ट आठवली. एक अतिशय हुशार असा पंडित होता आणि त्या पंडिताला या गावावरून त्या गावाकडे नदी ओलांडून जायचं होतं. आणि त्यामध्ये त्या नदीमध्ये होड्या होत्या, त्या होडी करून जायच्या, होडीतून तो नावाडी पलीकडे नेणार. पंडित त्या नावेमध्ये बसला, नावाड्याला सांगितले मला पलीकडच्या गावाला जायचंय. आता दोघंच होडीमध्ये. मग पंडित त्या नावाड्याला असं विचारतो, का रे नावाडी, तुला संस्कृत येतं का? आता तो नावाडी त्याला कसं काय संस्कृत येईल? तो म्हणतो मला संस्कृत येत नाही. परत पुढे जातो, त्याला विचार तुला हिंदी येतं का? तो म्हणतो मला हिंदी पण येत नाही. परत पुढे जातो, त्याला विचारतो तुला इंग्रजी, आता ज्याला संस्कृत येत नाही, ज्याला हिंदी येत नाही, त्याला इंग्रजी कसं काय येईल? पहा हुशार पंडित, सगळं नॉलेज असतं याला. आणि ज्या वेळेला नाव नदीच्या मध्य किनारी येते त्यावेळेला मोठा वारा येतो, नाव डुलायला लागते आणि नावाडी म्हणतो पंडित तुला हिंदी येतं, तुला संस्कृत येतं, तुला इंग्रजी येतं, पण तुला पोहायला येतं का? तो म्हणतो मला पोहायला येत नाही. तो म्हणे आता नाव बुडणार आहे, मी उडी टाकतो, पोहत पोहत नदी किनारी जातो,
प्रॅक्टिकल नॉलेजला काही महत्व आहे का नाही? त्यामुळे ह्या प्रॅक्टिकल नॉलेजचा जास्तीत जास्त उपयोग झाला पाहिजे. याच्याबरोबर थिअरी बरोबर प्रॅक्टिकल पण ठेवले पाहिजे. आणि तुम्ही महाराष्ट्र शासनाला ही विनंती केली पाहिजे की ह्या अशा आमच्या सगळ्या डिफिकल्टीज आहेत. तुमची मोठी असोसिएशन आहे, मावळी जिल्ह्यामध्ये काम चालतं, पण रवीजी ह्या हॉलमध्ये आपण चर्चा करून हे प्रश्न सुटणार नाही. हे महाराष्ट्र दरबारी मुंबईला आपल्याला जावं लागेल आणि जे जे काही आपले सरकारकडं सरकार दरबारी जे जे विषय जे शेवटी बाळ रडलं तरच आई दूध पाजते. त्यामुळे तुम्ही थोडं रडायला शिका आणि आपले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडून आपण घेतले पाहिजे की आमचा प्लंबर हा आमच्या असोसिएशनशी निगडीत असला पाहिजे. आमच्या प्लंबरचे शासनाने विमे काढले पाहिजे. आता तुम्ही सांगा 10व्या मजल्यावर चढायचं, 12व्या मजल्यावर चढायचं, 15व्या मजल्यावर, हे काय सोपं नाहीये. शेवटी त्याला कुटुंब म्हणून आहे का नाही काही व्यवस्था. म्हणून या सगळ्याचा विषय जो आहे, ज्या काही मागण्या असतील त्या आपल्या, ह्या सगळ्या मागण्या आपण एका कागदावर उतरवा. जसं तिन्ही आमदारांना तुम्ही निवडून दिलं तसं या तिन्ही आमदारांना घेऊन मुख्यमंत्र्यांच्याकडे जा आणि या तिन्ही आमदारांना सांगा तुम्ही जर आमचं काम केलं नाही तर पुढच्या वेळेला आम्ही तुमचा पराभव करू. तसं निवडून द्यायचं आपल्या हातामध्ये, तसा पराभव करणं पण आपल्या हातामध्ये आणि त्यामध्ये मी तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे आपण आपले प्रश्न जे आहेत हे एका कागदावर व्यवस्थित सर्वांना विचारून घेऊन जे जे काही प्रश्न असतील, मग ते GI पाईपची कामं असतील, CI पाईपची कामं असतील, ती कामं कुणाला द्यायची, त्याची महानगरपालिकेने अलॉटमेंट कशी करायची, शासकीय कामं असतील त्याची अलॉटमेंट PWDने कशी करायची, महापालिकेने कशी करायची, याचा सगळ्याचा विचार आपण करा. एक चार्टर ऑफ डिमांड तयार करा. क्रीडेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांची मदत घ्या. ते शेवटी आपल्याला काम देणार आहे. आपले मायबाप आहेत ते. त्यांनी काम दिलं तर आपलं काम होणार आहे. त्यांनी कामच नाही दिलं तर आपल्याला काम मिळणार आहे का? त्यामुळे या सगळ्या विषयाचा आपण करावा. मला अजून एका कार्यक्रमाला जायचंय, त्यामुळे मी माझं भाषण करून या ठिकाणी मी खरं म्हणजे तुमची माफी मागतो आणि माझं या ठिकाणी 2 शब्द आपण शांत चित्ताने ऐकून घेतले, माझं भाषण ऐकून घेतलं. हे भाषण करून मी अजून एका कार्यक्रमाला जाणार आहे, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. सरांना आपण रजा घेण्याची विनंती देऊया. त्याआधी सरांना एक निवेदन देतोय. तर चेअरमन रवी पाटील यांना विनंती की त्यांनी निवेदन द्यावं. निवेदन असं आहे